ण अणा अणी अणी णू णू अणे अणाई णौ अणौ अणम नः. आता पुन्हा एकदा म्हणूया. ण अणा अणी अणी णू णू अणे अणाई णौ अणौ अणम नः. आता पटापट बोलूया. ण अणा अणी अणी णू णू अणे अणाई णौ अणौ अणम नः. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.